राज्यातल्या 15 बीडीओ अधिकाऱ्यांची बदली झाल्या। पोस्टिंगाच्या प्रतीक्षेत आशिल्ल्या 7 जणांची वेगवेगळ्या तालुक्यात बदली झाल्या। कार्मिक खात्यावतीन हे आदेश जारी केला। एक महत्वाची अपडेट आम्ही तुमच्या मुखार घेऊन येतात ती आज जावन आसा 15 बीडीओ ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर म्हटल्यार गट विकास अधिकारी हिंची ट्रान्सफर जाल्लेली आसा। कार्मिक खात्यान हो आदेश काढला आणि जे 7 जण असले जे पोस्टाक अवेटेड असले ज्यांचे पोस्ट अवेटिंग असले ते 7 जणांक पासून आता जॉब तांकां रिस्पॉन्सिबिलिटी दिला आणि त्यांची 7 जणांची वर्णी लागला। त्यांच्या मी तुमकां नांवां वाचून सांगता। 15 जण जाल्यात ते। ही ऑर्डर काढला डिपार्टमेंट ऑफ पर्सनल गव्हर्मेंट ऑफ गोवा। त्यांची नांवां जावन आसात निमिशा फलदेसाय, त्यांची बीडीओ 1 सालसेट हिंची पोस्टिंग जाल्ली आसा। प्रणीत सत्यवान नायक हांची बीडीओ 2 म्हणून सालसेट पोस्टिंग जाल्ली आसा। श्री परितोष देसाय बीडीओ सांगे, ओमकार नरेश मांद्रेकर बीडीओ दिवचले, ओमकार नरेश MB परवार बीडीओ 2 बार्देस, अनिल नायक बीडीओ केप्या आणि सावियो कारवालो बीडीओ काणकोण, इमॅन्युअल आंतान्यो सिमाव दा कोस्ता बीडीओ मुर्मुगांव, परेश शेटये बीडीओ डायरेक्टरेट ऑफ पंचायत हेडक्वार्टर्स, प्रथमेश अनिल शंकरदास बीडीओ 1 बार्देस, शुभम सदाशिव भरतू बीडीओ पेडण्या, नोएल गेरवेसियो तवारिस बीडीओ इन डेप्युटी डायरेक्टर ऑफ पंचायत नॉर्थ, आदर्श जीवोत्तम देसाय बीडीओ धारबांदोड्या, मिक्षा नागेश नायक बीडीओ 2 डायरेक्टर ऑफ पंचायत नॉर्थ हेडक्वार्टर्स, मेघना बुदो गावडे बीडीओ इन डेप्युटी डायरेक्टर ऑफ पंचायत साउथ ही यांची नांवां जावन आसा जी ट्रान्सफर जाल्यात तेंची। गोमंतक टीव्ही खातीर पणजेच्यान समीप नार्वेकार।